हॅलो फ्रेंड्स, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी रव्याचे लाडू बनवणार आहे। हे लाडू आपण बिना पाकातले बनवणार आहोत। हे लाडू कसे बनवायचे आहे ते आज आपण पाहूया। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। लाडूसाठी आपल्याला रवा इथे बारीक लागणार आहे। बघू शकता इथे मी रवा बारीक घेतलेला आहे। अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी। याच वाटीने 2 वाटी रवा घेतलेला आहे। 1 वाटी साखर, 1 वाटी तूप आणि इलायची। हे सर्व साहित्य आपण लाडू बनवण्यासाठी घेतलं आहे। सुरुवातीला साखरेची पिठी तयार करून घेऊ। यामध्येच मी इलायची घालून घेत आहे। याची पिठी तयार करून घेऊ। बघू शकता पिठी साखर इथे तयार आहे। यामध्येच आपण इलायची पण घालून घेतली आहे, म्हणजे त्याची आणि पिठी साखर एकत्र छान बारीक वाटून घेतली आहे। आपली पिठी तयार आहे। आता आपण रवा भाजून घेऊ। कढई गरम झाली आहे। आता यामध्ये मी थोडं तूप घालून घेत आहे। रवा घालून घेऊ आणि कमी गॅस फ्लेमवर याला छान भाजून घेऊया। यामध्ये थोडं थोडं तूप घालून रवा छान कमी गॅस फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे। वीस 25 मिनिटं एकसारखं हलवू त्याला मी 20 मिनिटं छान रवा भाजून घेतला आहे। बघू शकता रवा छान भाजून झाला आहे। आता याला साईडनं करून घेत आहे। आता यामध्येच आपण बेसन पीठ पण भाजून घेऊ। यामध्ये मी तूप घालून घेत आहे। आणि बेसन पीठ घालून घेऊया। याला कमी गॅस फ्लेमवर छान परतून घेऊ। कमी गॅस फ्लेमवर 4-5 मिनिटं बेसन बी छान भाजून घेतलं आहे। आता हे रव्याने मिक्स करून घेऊया। कमी गॅस फ्लेमवर 20-25 मिनिटं रवा इथे मी तुपामध्ये छान भाजून घेतला आहे आणि 5-6 मिनिटं डाळीचं पीठ पण भाजून घेतलं आहे। हे दोन्ही एकत्र करून घेतलं आहे। आता यामध्ये आपण तयार करून घेतलेली पिठी साखर घालून घेऊ। इथे मी गॅस बंद करून घेत आहे। आता यामध्ये पिठी साखर घालून घेऊया। पिठी साखर मध्येच आपण इलायची घालून घेतलेली आहे। आता याला मिक्स करून घेत आहे। साखर आणि रवा इथे मी छान मिक्स करून घेतला आहे आणि यावर झाकण ठेवून
10-15 मिनिटाला असंच ठेवून देऊ. 10-15 मिनिटे यावर झाकण ठेवून याला मी असंच ठेवलं होतं. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊ आणि याला एका मोठ्या परातीत काढून घेऊया. आता हे सर्व आपण मोठ्या परातीमध्ये काढून घेऊ. असे पण लाडू वळून घेऊ शकता. जर मिश्रण ड्राय वाटत असेल तर यामध्ये थोडं तूप गरम करून घालून घ्यायचं, थोडंसं दूध यावर घालून याचे लाडू बांधून घेऊ शकता. पण आपण लाडूचे हे मिश्रण थोडं मिक्सर जारमध्ये घालून याला फिरून घेत आहे. बघू शकता येथे मी याला छान फिरून घेतलं आहे. आता राहिलेले मिश्रण पण मिक्सर जारमध्ये फिरून घेऊया. बघू शकता येथे मी सर्व हे लाडूचे मिश्रण मिक्सरला फिरून घेतले आहे. त्यासाठी लागणारे मिश्रण तयार आहे. आता आपण याला गाळणीने गाळून घेऊ. लाडूचे मिश्रण येथे मी गाळणीने गाळून घेतले आहे. आता यामध्ये आपण काजू आणि बदाम बारीक करून घेतले आहेत ते यामध्ये घालून घेत आहे. मिक्स करून घेऊ. बघू शकता लाडूसाठी मिश्रण छान झालेले आहे. आता लाडू वळून घेऊया. बघू शकता येथे मी मीडियम साईजचा लाडू तयार केलेला आहे. राहिलेले लाडू पण आपण असेच बनवून घेऊया. जर तुम्हाला लाडूचे मिश्रण ड्राय वाटत असेल, लाडू वळत नसेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं कोमट दूध करून घालून घेऊ शकता किंवा तूप घालून घेऊ शकता. बघू शकता येथे मी सर्व लाडू बनवून घेतले आहेत. बघता क्षणी खावेसे वाटणारे रव्याचे हे लाडू आपले तयार आहेत. खूप छान झालेले आहेत. लाडू छान दिसण्यासाठी यावर मी थोडे काजू बदाम पिस्त्याचे थोडे तुकडे करून घेतले आहेत. यावर मी घालून घेत आहे. बघू शकता झटपट बनवलेले बिना पाकातले रव्याचे लाडू आपले तयार आहेत. खायला एकदम पेढ्यासारखे झाले आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत.